नमस्कार. आज बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय कारण मध्ये मी व्हिडिओ बनवायचा एक ट्राय केला होता. म्हणजे आपल्या करामती चालू होते ते. सो मी त्या करामती करायचा प्रयत्न केला. ते म्हणजे मी केस कापायचा प्रयत्न केला होता आणि त्याची पूर्ण वाट लागली. म्हणजे केसांची वाट लागली माझ्या. सो आता बऱ्यापैकी झालेले आहेत. हे पुढचे जरा तुम्ही इग्नोर करा प्लीज. मी असं धरतो कॅमेरा. साईडला वगैरे व्यवस्थित झालेले आहेत जरा. सो म्हटलं आज बनवूया व्हिडिओ. आणि मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी आय बटन मध्ये इथे किंवा इथे कुठे तिथे लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. आणि सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्याच्या समोर जी बेल येते त्याच्यावर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन करा. म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. लास्ट व्हिडिओ नंतर मी काय काय केलं ते सांगतोच तुम्हाला, पण त्याआधी मला तुम्हाला एक क्लिप दाखवायची आहे जी मी शूट केली होती लॉकडाऊनच्या काळात. लॉकडाऊन जेव्हा सुरू झाला तेव्हापासूनच मी जवळपास रोज ही क्लिप शूट करतो, पण त्यातली एक बेस्ट क्लिप मला आवडलेली आहे, ती बघा तुम्ही आधी. तुम्ही जे चिमण्या बघितल्या आता तर त्या इथून पाणी पितात. मी असं, या माझ्या कुंड्या आहेत सगळ्या, त्याच्यामध्ये झाडं लावलेले वेगवेगळे प्रकारचे आणि इथे मी पाण्याचा तो कलश ठेवलेलं, इथे ते पाणी पितात रोज. म्हणजे दिवसातून 3 वेळा येतात. ते बघा सगळे माझे झाड आहेत असे. इथे तुळस आहे, इथे जास्वंद आहे, मोगरा आहे, इथे परत तुळस आहे. इथे मी ऍक्च्युली संत्र्याचं झाड लावलेलं आहे. कुंडीमध्ये संत्र्याचं झाड लावलेलं आहे मी. इथे मस्त गुलाब आहे बघा, गुलाबाची कळी आली आहे. आणि इथे कोरफड, गवती चहा आहे. ही जाईची वेल आहे, जाईच्या फुलांची वेल आहे ही. हे पण गुलाबाचं आहे झाड. हे बघा तुम्हाला दिसत असेल, कळी आहे इथे मस्त आहे. सो ही अशी माझी एक छोटीशी बाग आहे. लास्ट व्हिडिओ झाल्यानंतर मी हेच करायचो, सकाळी दुपारी हेच करायचो. म्हणजे मी खत वगैरे बनवण्याचा पण प्रयत्न केलाय आणि तो बऱ्यापैकी सक्सेसफुल झालाय. म्हणजे मी काय करायचो की जो पण आपला घरातला कचरा असतो, म्हणजे भाजीपाला आपण आणतो, त्याच्या म्हणजे ते भाज्यांची देठ किंवा साल वगैरे असतात ते आपण फेकून देतो. ते आपण कचरा म्हणून फेकून देतो, पण ते खरं तर खूप चांगलं खत असतं झाडांसाठी. सो मी काय करतो, ही जी कुंडी आहे समजा, याच्यात मला खत टाकायचं, याच्यात दिसतंय का? हो दिसतंय. याच्यात मला खत टाकायचंय. तर मी काय करतो की इथं खड्डा करतो छोटा, त्याच्यामध्ये थोडंसं भाजीचा जो कचरा असतो त्याचे छोटे छोटे तुकडे करतो. मी त्याच्यासाठी एक स्पेशल कात्री ठेवली आहे. म्हणजे याने फक्त ते ह्याची कामं करायची फक्त. ठीक आहे, माझं गार्डनिंग टूल आहे ते. सो त्या कात्रीने मी छोटे छोटे तुकडे करतो, त्याच्यानंतर त्या खड्ड्यात टाकतो. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडीशी माती टाकून देतो आणि ते लेवल करतो. त्याने काय होतं की त्याचा वास येत नाही, ते सडलं तरी. आणि
सडून त्याची मातीच होऊन जाते, म्हणजे खत बनून जातं त्याचं, आणि ते खूप चांगलं असतं झाडांसाठी. सो मी अधूनमधून ते करत असतो. म्हणजे काय होतं की आपण कुंड्यामध्ये पाणी टाकतो, जमिनीत पाणी टाकलं तर ते जमिनीत राहत, म्हणजे जमिनीतच खाली राहतं. सो ते झाडांना त्याचे न्यूट्रिशन्स मिळतात. पण कुंडीमध्ये आपण पाणी टाकतो आणि ते खाली वाहून जातं, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे थोडं ते खाली वाहून जातं. सो त्यातून ते न्यूट्रिएंट्स पण निघून जातात. सो कुंड्यामध्ये सारखं करावं लागतं ते. सो हे मी करायचो आणि असे मस्त झालेली आहे माझी बाग. आणि तुम्ही इथे बघू शकता, अजून एक ग्रिल आहे तिथे. सो तिथे पण मी लवकरच कुंड्या आणणार आहे आणि तिथे पण मस्त झाडं लावणार आहे. त्याचा पण व्हिडिओ मी नक्की बनवेल. मी इथे फुलांची झाडं तर लावलीच आहेत, पण बरेच प्रयोग पण केलेत. जसं की आपण करामत करायचो, तर मी हे प्रयोग केलेत. कलिंगड खाल्ला की त्याच्या बिया टाकायच्या इथे, त्याचं झाड आलंय. बघूया आता त्याचं काय होतंय ते. त्याच्यानंतर इथे दिसतंय तुम्हाला हे तोंडल्याची वेल आहे, ती येते अजून. इथे मिरचीचं झाड आलेलं आहे छोटंसं, इथे पण आहे बघा मिरचीचं झाड. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आजच्या व्हिडिओचं मेन उद्दिष्ट हे होतं की मला तो चिमणीचा व्हिडिओ दाखवायचा होता तुम्हाला, कारण मला खूप आवडले होते ते. रोज ते येतात, पाणी पितात, आणि इथे थोड्या झाडांवर जे फांदे आहेत छोटे छोटे त्याच्यावर इथे तिथे खेळतात ते चिमण्या. सो ते दाखवायचं होतं तुम्हाला. आणि दुसरं म्हणजे अजून एक करामत केली, त्याचा व्हिडिओ पुढे येणार आहे लगेच म्हणजे येईल तो, एक या आठवड्यात येईल. सो नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि नोटिफिकेशन ऑन करा बेल आयकॉनवर दाबून. सो त्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय आवडलंय आजच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.